तुझसे ये मेरी जिंदगी, मैंने तो पाई तुझ में मेरी हर खुशी। कह गई मुझसे खुद ये बातें तेरी, अक्सर ख्यालों में हूँ तेरे मैं कहीं, देखूं मैं तुझे लम्हा लम्हा हर पल अपने सीने में रखूं। तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम। स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला। तर मित्रांनो, तुम्ही आपला आजचा फोटो मूविंग लिरिकल स्टेटस एडिटिंगचा व्हिडिओ बघितला असेल की किती खास झालेला आहे। आणि मित्रांनो, यावाल्या व्हिडिओमध्ये आपण जे काही सॉन्ग यूज केलं आहे ते सध्या इंस्टाग्रामवर खूप जास्त ट्रेंडिंगवर चालत आहे। सोबतच इथे जे काही फोटो आहे त्याला आपण ग्लिच इफेक्ट अप्लाय केलेला आहे आणि जे काही लिरिक्सच्या फोटोच्या वरती मूव्ह होत आहे ते दिसायला एकदम युनिक आणि नेक्स्ट लेवल दिसत आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला इथं अलाइट मोशन ॲप्लिकेशनची गरज पडणार आहे। अलाइट मोशन ॲप्लिकेशनचं लेटेस्ट व्हर्जन जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बघू शकता, जे काही 4.1.0 वाला व्हर्जन जर तुमच्याकडे नसेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, तिथून तुम्ही सहजपणे डाउनलोड करू शकता। आता व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला जे काही मटेरियल आणि बिल्ड बुक मार्क प्रीसेटची गरज पडणार आहे, सर्वांची लिंक आपल्या ऑफिशियल वेबसाईटला तुम्हाला भेटून जाणार आहे। तर आपल्या वेबसाईटवरनं तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येत असेल तर मग डिस्क्रिप्शनमधला हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ एक वेळा नक्की बघा। ओके, आता सिंपली तुम्हाला बिल्ड बुक मार्कवाली जी प्रीसेट आहे आपली त्याला इथं ओपन करायचं आहे। ओपन केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्यासमोर असणार आहे। तर इथं तुम्हाला सिंपली एकदम स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करा मीडियामध्ये आणि अशा पद्धतीचा एक लिरिकल व्हिडिओ तुम्हाला स्टार्टिंगला ॲड करून घ्यायचा। ॲड केल्यानंतर याला याची जे काही साईज आहे ही बघू शकता 4 सेकंडपर्यंत अशी लांबवून घ्यायची आहे। साऊंडमध्ये यायचं, साऊंड 0 करा। ओके, आता बॅक यायचं आहे। बॅक केल्यानंतर इथून प्लसवर टॅप करा मीडियामध्ये, ज्या कुठल्या फोटोवर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे तो फोटो तुम्हाला सिंपली इथं ॲड करायचा। जसं की हा फोटो मी इथं ॲड करतो, वरती 3 डॉटवर तुम्हाला टॅप करायचं, फिल कंपोजिशन करायचं आहे आणि सिंपली शेवटच्या बीटवर येऊन याला लांबवून घ्यायचं। ठीक आहे, लांबवून दिल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला काय करायचं तर इथे जे काही फोटोज आहेत त्याच्यामध्ये आपल्याला इफेक्ट द्यायचे आहेत अगोदर। तर त्यासाठी मी सिंपली बॅक येतो। बॅक केल्यानंतर बघू शकता RG क्रिएशन इफेक्ट प्रीसेट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे। तर इथं तुम्हाला काय करायचं, सर्वात अगोदर तर जे काही स्टार्टिंगची लेयर आहे RGCC म्हणून ती लेयर तुम्हाला सिलेक्ट करायची। अशा पद्धतीमध्ये 3 लेयर असणार आहे। त्यानंतर वरच्या जे काही 2 लेयर असणार आहे दोन्हीला सिलेक्ट करा, हे ऑप्शन टॅप करायचं आहे आणि सिंपली 5 लेयर असणार आहे, 5 लेयरला कॉपी करायचं। ओके, त्यानंतर बॅक या। बॅक तर मित्रांनो, बॅक आल्यानंतर सिंपली आपल्याला बिल्ड बुक मार्कवाल्या प्रीसेटला ओपन करायचं। 0 सेकंडपासून वरती या ऑप्शनवर टॅप करा आणि जे काही 5 लेयर आपण कॉपी केल्या होत्या 5 लेयर पेस्ट करायच्या। पेस्ट झाल्यानंतर बघा मित्रांनो, CC म्हणजे जे काही कलर करेक्शनवाला इफेक्ट आहे तो इथं अप्लाय झालेला। आता हा इफेक्ट इथं अप्लाय झाल्यानंतर वरती बघू शकता ही शॅडोची एक लेयर तुम्हाला भेटणार आहे। तर हा शॅडो मी तुम्हाला यासाठी प्रोव्हाइड केला, जर तुमचा फोटो जास्त ब्राईट असेल तर तिथं तुम्ही बघू शकता हा शॅडो अप्लाय करून तुमचा जो फोटो आहे तो थोडासा ब्लॅकिशमध्ये तुम्हाला इथं दिसणार आहे। ठीक आहे, तर जर तुम्हाला हे ब्लॅकिश नसेल ठेवायचं तर तुम्ही इथं डोळ्याच्या आयकॉनवर टॅप करून याला तुम्ही डिसेबल देखील करू शकता। ठीक आहे, एवढं केल्यानंतर आता फोटोमध्ये इफेक्ट द्यायचा, त्यासाठी बॅक या आणि सिंपली जे काही इफेक्ट प्रीसेट आहे त्याला ओपन करा आणि सिंपली इफेक्ट जे काही फोटोवर टॅप करून इथले इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचे आहेत। बॅक यायचं आहे आणि बिल्ड बुक मार्कवाली जी प्रीसेट आहे आपली त्या प्रीसेटला ओपन करायचं आणि सिंपली फोटोवर टॅप करून सर्व इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे आहेत। तर इथपर्यंत मित्रांनो अर्धं काम आपलं इथे झालेलं आहे। आता याच्यामध्ये आपल्याला लिरिक्स ॲड करायचं आहे। तर लिरिक्स ॲड करण्यासाठी आपल्याला काय करायचं, इथून बॅक यायचं आहे आणि सिंपली बघू शकता इथं तुम्हाला लिरिकल इफेक्ट प्रीसेट तुम्हाला भेटणार आहे। तर ही प्रीसेट तुम्हाला इथं ओपन करायची आहे। मित्रांनो, ही प्रीसेट ओपन केल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्या समोर असणार आहे। तर तुम्हाला इथं मिसिंग फॉन्टचा एरर येणार आहे। तर सर्वात अगोदर जे काही लेअरमध्ये फॉन्ट मिस झालेला आहे तो फॉन्ट तुम्हाला अप्लाय करायचा आहे। तर त्या लेअरवर टॅप करा, एडिट ग्रुपमध्ये या। एडिट ग्रुपमध्ये आल्यानंतर मित्रांनो जे काही फॉन्ट मी इथं यूज करत आहे सर्वांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि आपल्या ऑफिशियल वेबसाईटला प्रोव्हाइड केली आहे। तर सिंपली जे काही वरची लेअर आहे बघू शकता कॅपिटल लेटरमध्ये तुम्हाला जे लेटर दिसत आहे त्याच्यावर टॅप करा एडिट टेक्स्टमध्ये आणि त्या जो फॉन्ट आपण यूज करत आहे बघू शकता बिग नूडल। तर आता हा फॉन्ट इथं अप्लाय करण्यासाठी विवॉल फॉन्टमध्ये या, त्यानंतर 3 डॉटवर टॅप करा आणि मित्रांनो नेट कनेक्शन तुम्हाला चालू ठेवायचं आणि इम्पोर्ट फॉन्टमध्ये यायचं। ठीक आहे, इम्पोर्ट फॉन्टमध्ये आल्यानंतर मी इथं 2 फॉन्ट यूज करत आहे। पहिलं म्हणजे शेकीज ओपन टाईप आणि त्यानंतर बिग नूडल। तर दोन्ही फॉन्ट सिलेक्ट करा, सिलेक्टवर टॅप करा आणि फॉन्ट इथं इम्पोर्ट होणार आहे। तर इम्पोर्टेड ऑप्शन हे टिक असायला हवं। त्यानंतर सर्च बारवर जायचं आहे आणि सिंपली बिग नूडल म्हणून आपल्याला इथं सर्च करायचं। तर जर सिंपली BIG इथं सर्च केल्यानंतर वरती बिग नूडल म्हणून हा फॉन्ट आलेला आहे, अप्लाय करा। तर अशा पद्धतीमध्ये जेवढे काही कॅपिटल
लेटर आहे तुम्हाला बिग नूडल हा फॉन्ट अप्लाय करायचा आहे. त्याखाली जे काही स्मॉल लेटर म्हणजे रायटिंगमध्ये असणार आहे त्याच्यामध्ये एडिट टेक्स्टमध्ये यायचं. नाही तर तुम्हाला काय करायचं शेकाईज ओपन टाईप हा फॉन्ट अप्लाय करायचा आहे. तर हा फॉन्ट अप्लाय करण्यासाठी सर्च बारवर जा आणि SHA तुम्हाला सर्च करायचा आहे. त्यानंतर बघू शकता शेकाईज ओपन टाईप हा फॉन्ट इथं आलेला आहे, याला तुम्हाला सिम्पली अप्लाय करायचं आहे. तर ठीक आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीमध्ये जवळपास शेवटपर्यंत इथं जेवढ्या काही ग्रुपच्या लेअर आहे त्याच्यावर तुम्हाला 1 बाय 1 टॅप करायचं. एडिट ग्रुपमध्ये यायचं आणि बघू शकता जे काही कॅपिटलवाले लेटर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बिग नूडल फॉन्ट अप्लाय करायचा आहे आणि जे काही स्मॉल लेटर असणार आहे जे काही रायटिंगमध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला इथं काय करायचं शेकाईज ओपन टाईप हा फॉन्ट अप्लाय करायचा. ठीक आहे. तर अशा पद्धतीमध्ये जवळपास शेवटपर्यंत या सर्व लेअरला मी फॉन्ट अप्लाय करून घेतलेला आहे. तुम्हाला पण अप्लाय करून घ्यायचा आहे. फॉन्ट अप्लाय झाल्यानंतर 0 सेकंडपासून या लेअरवर म्हणजे जे काही ऑप्शन आहे याच्यावर टॅप करा आणि सिलेक्ट ऑल लेअर करा. ठीक आहे. आणि पुन्हा याच ऑप्शनवर टॅप करून आपल्याला 10 लेअर कॉपी करायचे आहेत आणि बॅक यायचं. ओके 10 लेअर आपण कॉपी केले आणि जे काय बीट बुक मार्कवाली आपली पीसेट आहे याला ओपन करा. समोरच्या बीटवर या 4.21 सेकंड आणि या ऑप्शनवर टॅप करून जे काही लेअर कॉपी केले होते त्या लेअर पेस्ट करा. लेअर पेस्ट झाल्यानंतर बघा मित्रांनो जे काही लिरिक्सवाल्या लेअर आहे ते तुम्हाला इथे दिसत असेल तर तुम्ही 1 बाय 1 या लिरिक्सवाल्या लेअरवर टॅप करून याची पोझिशन जी आहे ती तुम्हाला जिथं तुम्हाला ठेवायचं असेल तिथं तुम्ही ठेवू शकता. तर मी इथंच राहू देत आहे याची पोझिशन. ठीक आहे. तर तुमच्या फोटोनुसार तुम्हाला पोझिशन चेंज करायची असेल तर तुम्ही चेंज करू शकता. ओके आता एवढं केल्यानंतर मित्रांनो एक शेवटचं काम आपल्याला इथं करायचं आहे ते म्हणजे जे काही फोटो आहे याच्यामध्ये एक ओव्हरले इफेक्ट आपल्याला अप्लाय करायचा. ठीक आहे. तर तो इफेक्ट अप्लाय करण्यासाठी 4 सेकंडवर या प्लसवर टॅप करा मीडियामध्ये आणि अशा पद्धतीमध्ये जे काही ओव्हरले टेम्पलेट असणार आहे हे ॲड करा. ॲड केल्यानंतर शेवटच्या बीटवर आपल्याला इथं यायचं आहे राईटचा पार्ट ट्रिम टू ॲड करायचा. ब्लेंडिंग मोड असणार आहे लाईटनमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन सेट करायचा आणि सिम्पली बॅक यायचं. ओके मित्रांनो एवढं केल्यानंतर बघू शकता एकदम खतरनाक आणि नादखोळा असा जे काही इंस्टाग्रामवर ट्रेंडिंगवर असणारा लिरिकल स्टेटस व्हिडिओ आपण इथं बनवून रेडी केलेला आहे. तर वरती शेअरवर टॅप करा मित्रांनो आणि ॲरोवर टॅप करून व्हिडिओला फुल HD मध्ये एक्सपोर्ट करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला एक लाईक मारा आणि अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ समोरसुद्धा बघण्यासाठी आपल्या भावाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता मी भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र. Fearless.